Hello students, Anekant Education Society's Tuzaram Chaturchand College of Arts, Commerce and Science, Baramati, myself Mr. Prashant Devidas Pawar. This is the next session of 11th Science Mathematics paper number 2nd chapter Complex Numbers. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण कॉम्प्लेक्स नंबर मधील पॉवर्स ऑफ आय आणि त्याच्यावरची काही एक्झाम्पल्स, त्यानंतर अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर हा पार्ट स्टडी केला आहे. ते काही पॉइंट्स पाहूयात. पॉइंट्स डिस्कस्ड इन प्रिव्हियस सेशन, पॉवर्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर अँड एक्झाम्पल्स ऑन इट, examples on equality of complex numbers, and third one examples on algebra of complex numbers. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो पार्ट होता तो म्हणजे अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स, आणि त्यात ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स हे आपण सगळं स्टडी केलेलं आहे. त्याचे प्रॉपर्टीज पाहिलेल्या आहेत. त्यानंतर पॉवर्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर हा जो कन्सेप्ट आपण स्टडी केला आहे त्यामध्ये आय रेस टू एन, वेर एन इज पॉझिटिव्ह इंटिजर असेल तर आय रेस टू एन ची व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट करायची, तेव्हा जो इंडेक्स असेल तो एन, त्या एनला आपण 4ने डिव्हाइड केलं. डिव्हाइड केल्यानंतर जर आर हा रिमाइंडर मिळत असेल आणि आर ची व्हॅल्यू जी आहे म्हणजे रिमाइंडर जो आहे तो 0, 1, 2 आणि 3 यापैकी काही मिळेल. त्यानुसार आपण त्या पॉवर्सचं कन्व्हर्शन केलं 4m प्लस आर, वेर m इज कोशंट अँड r इज रिमाइंडर याच्यामध्ये, आणि व्हॅल्यूज आय रेस टू एन इज नथिंग बट आय रेस टू आर, वेर आय रेस टू 4n इज 1. अशा पद्धतीने आपण ते सॉल्व्ह केलेले आहे. याच्यावरची आता आणखी काही आपण पॉवर्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर आणि एक्झाम्पल्स ऑन अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर किंवा इक्वेलिटी याच्यावरची आणखी काही एक्झाम्पल्स आहेत, ती पहिल्यांदा स्टडी करूयात. फर्स्ट एक्झाम्पल, सी हियर, प्रूव्ह दॅट 1 प्लस आय रेस टू 4 इंटू 1 प्लस 1 अपॉन आय रेस टू 4 इज इक्वल टू 16. हे जे कॉम्प्लेक्स नंबर्स दिलेले आहेत यांचा पॉवर इथे 4 दिलेला आहे आणि ते इज इक्वल टू 16 आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. मग आपण LHS घ्यायला लागेल आणि त्यावरून RHS मिळवावं लागेल या ठिकाणी. त्यासाठी आपण डिव्हिजनच्या प्रॉपर्टीजमध्ये एक प्रॉपर्टी स्टडी केली, ती म्हणजे 1 अपॉन आय इज इक्वल टू मायनस आय. सो इथे लिहिले पहा, सोल्युशन वी हॅव 1 अपॉन आय इज नथिंग बट मायनस आय. हे मायनस आय जी व्हॅल्यू आहे ती इथे पुटअप करूयात. कन्सिडर 1 plus I raised to 4 into another bracket 1 plus 1 upon I raised to 4 now is equal to here 1 plus I raised to 4 as it is 1 minus I bracket raised to 4. 1 upon I ला इथे या ठिकाणी मायनस आय पुटअप केला. आता पहा विद्यार्थी मित्र, या ठिकाणी 1 plus I ला A कन्सिडर केला, 1 minus I consider it as a B, and powers are same here, indices are same. So if the indices are same and bases are different, then we can write it as a raised to m into b raised to m is equal to ab bracket raised to m. So in this way we can write this as a 1 plus I into 1 minus I bracket raised to 4. So इथे लिहिलं पहा 1 plus I into another bracket 1 minus I and complete bracket raised to 4 लिहिलेलं आहे या ठिकाणी. आता येथे मल्टिप्लिकेशन करता येईल. नाव हिअर a plus b, a minus b is there, so we can write it as a square minus b square. अशा पद्धतीने लिहिता येईल हे. मग a square minus b square जर लिहिलं तर 1 स्क्वेअर मायनस आय स्क्वेअर. ओके, या ठिकाणी आय स्क्वेअर म्हणजे माहिती आहे आपल्याला. सो पुट हिअर आय स्क्वेअर इक्वल टू मायनस 1. सो व्हॉट वी गेट 1 स्क्वेअर ॲज 1 मायनस ॲज इट इज आय स्क्वेअर इज मायनस 1 ब्रॅकेट इज टू 4. नाव 1 minus of minus 1 means plus 1.
सो 1 + 1 इट गिव्स 2, 2⁴ आला पहा या ठिकाणी. 2⁴ ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. 2 × 2 × 2 × 2 4 times, so it gives 16. So therefore this is the required value of the given expression in the form of complex number. आपल्याला म्हणून काय मिळाले या ठिकाणी 1 + I bracket to 4 into 1 + 1 upon I bracket to 4 is nothing but 16. अतिशय सोपं एक्झाम्पल आहे. याच प्रमाणे सेकंड एक्झाम्पल पाहूया. If a + 3i upon 2 + ib is equal to 1 - I, show that 5a - 7b is equal to 0. विद्यार्थी मित्र, या ठिकाणी आपल्याला a आणि b च्या व्हॅल्यूज पहिल्यांदा कॅल्क्युलेट कराव्या लागतील. 5a - 7b is equal to 0 मध्ये LHS मध्ये त्या ab च्या व्हॅल्यू ठेवून आपल्याला 0 मिळवावं लागेल. ओके, मग हे ab च्या व्हॅल्यू कुठून काढायच्या? तर दिलेला जे कॉम्प्लेक्स नंबरमध्ये जे इक्वेशन दिलेलं आहे त्यावरून त्या व्हॅल्यूज काढायच्या आहेत. तर त्यासाठी आपण हे दिलेलं इक्वेशन जे आहे ते कन्सिडर करूया. a + 3i, आता इथे a + 3i आहे अपॉन 2 + ib आहे. इथे दोन कॉम्प्लेक्स नंबरचा मल्टिप्लिकेशन घेता येईल. मल्टिप्लिकेशन जर घ्यायचं झाला तर आपण a + 3i ॲज इट इज ठेवूया. 1 × 2 इट गिव्स 2, 1 × ib, so it gives again plus ib. Now minus I × 2, minus 2i, minus I × ib, so minus I²b. Now substitute here, I² is nothing but -1. -1 put up करूया I² च्या जागी, म्हणजे a + 3i as it is equal to 2ib - 2i. याच्यातून I कॉमन घेऊया, so b - 2 आला ब्रॅकेटमध्ये, ब्रॅकेट कंप्लीट I. Plus now I² is -1, so minus of -1 म्हणजे +1 into b, so it is +b. ओके, आता पहा 2 आणि हा +b हे रियल नंबर्स आहेत, सो एकत्र कलेक्ट करूयात ते. म्हणजे या ठिकाणी a + 3i is equal to 2 + b plus b - 2i या ठिकाणी आले. Now, by equality of two complex numbers, we equate these real part and imaginary part of these complex numbers. So, by equality of complex numbers, see here, a is nothing but 2 plus b here, and 3 is nothing but b minus 2. Okay, मग 3 is equal to b minus 2 इथे आलेला आहे. याच्यावरून आपल्याला b is equal to हा 2 जो आहे तो 2 आपण LHS ला घेऊया, सो 3 + 2 होईल, मग b is equal to 5 येणार आहे. सबस्टिट्यूट b equal to 5 in this equation. So what we get, a is equal to 2 + 5, so it gives 7. So a is equal to 7 आन्सर आला. या ठिकाणी आपल्याला 5a - 7b is equal to 0 प्रूव्ह करायचं आहे. त्यासाठी आपण a आणि b च्या व्हॅल्यूज या 5a - 7b मध्ये सबस्टिट्यूट करूया, म्हणजे LHS मध्ये पुटअप करूया. सो पुट a is equal to 7 and b is equal to 5 in 5a - 7b. So what we get, 5 into 5a - 7b is nothing but 5 into 7 minus 7 into b is 5. So 5 into 7 is 35 minus 7 into 5 is again 35. So 35 minus 35 it gives 0. So 5a - 7b is nothing but 0. Hence we proved this 5a - 7b as a 0 from the given equation in the form of complex number. ठीक आहे. याच पद्धतीनं थर्ड एक्झाम्पल पाहूया. If x plus iy is equal to a plus ib bracket cube, show that x upon a plus y upon b is equal to 4 into bracket a² minus b². परत दिलेले एक्सप्रेशन घेऊया. पण दिलेले एक्सप्रेशन जेव्हा सिम्प्लिफाय करणार आहात त्यावेळेस विद्यार्थी मित्रो a plus ib ब्रॅकेटचा क्यूब आहे, हा a plus b ब्रॅकेट क्यूब नुसार हे एक्सपान्शन करावं लागेल. म्हणजेच पहा
x plus iy is equal to a plus ib bracket cube. Now we know that a plus b bracket cube आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. a plus b bracket cube जो आहे फॉर्म्युला तो कशा पद्धतीनं एक्सपान्शन केला जातो तर a cube plus 3a square b in place of b ib is here. प्रत्येक वेळेस बघा आपण या ठिकाणी हे ib म्हणजे b घेणार आहोत आणि a म्हणजे या ठिकाणी aच रिप्लेस करणार आहोत. a cube plus 3a square into ib इथे ib पुटअप केलं plus 3a b square means ib bracket square plus b cube in place of b again ib is there ib bracket cube. या पद्धतीने एक्सपान्शन केले. पुढे आता हे सिम्प्लिफाय करूया. x plus iy is equal to a cube plus 3a square into bi plus 3ab square into i square. इथे पहा i b ब्रॅकेट स्क्वेअर आहे म्हणजे i स्क्वेअर इंटू b स्क्वेअर होईल. मी b स्क्वेअर अगोदर लिहिले i स्क्वेअर नंतर लिहिले प्लस i b ब्रॅकेट क्यूब आहे i क्यूब इंटू b क्यूब. आता आपल्याला माहिती आहे i स्क्वेअरची व्हॅल्यू -1 येते म्हणजे इथे -1 पुटअप करता येईल आणि i क्यूबची व्हॅल्यू जी आहे ती आपण कॅल्क्युलेट केलेली आहे ती म्हणजे -i येते कारण i स्क्वेअर म्हणजे -1 पुढे i शिल्लक राहणार आहे म्हणजे दॅट मीन्स -1 इंटू i सो इट इज -i. मग x प्लस iy इज इक्वल टू a क्यूब प्लस 3a स्क्वेअर bi प्लस 3ab स्क्वेअर ॲज इट इज. i स्क्वेअरच्या जागी -1 i क्यूब मीन्स -i हिअर. आता विद्यार्थी मित्रो सिम्प्लिफाय करूया पुन्हा. या ठिकाणी आपल्याला a क्यूब हा प्युअरली रिअल नंबर आहे. इथे i प्रेझेंट आहे म्हणजे हा इमॅजिनरी नंबर झाला. 3ab स्क्वेअर इंटू -1 आहे याचा अर्थ -3ab स्क्वेअर येणार म्हणजे हा देखील प्युअरली रिअल नंबर झाला आणि इथे मात्र -ib क्यूब आहे मग हा प्युअरली इमॅजिनरी म्हणजे 3a स्क्वेअर bi आणि -b क्यूब i हे दोन प्युअरली इमॅजिनरी नंबर्स आणि या ठिकाणी हे a क्यूब जो आहे तो एक आणि -3ab स्क्वेअर हे दोन नंबर्स आपल्याला एकत्रपणे कलेक्ट करता येतील. सो x प्लस iy इंटू ब्रॅकेट a क्यूब 3ab स्क्वेअर लिहिला प्लस 3a स्क्वेअर b मायनस b क्यूब ब्रॅकेट कंप्लीट i. रिअल नंबर्स आणि इमॅजिनरी नंबर्स एकत्र केले. आता आपण दोन इकडे LHS ला देखील एक कॉम्प्लेक्स नंबर आहे RHS ला देखील कॉम्प्लेक्स नंबर आहे a प्लस i b च्या फॉर्म मध्ये. मग इक्वेट करूया बाय इक्वेलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स. x इज नथिंग बट a क्यूब मायनस 3ab स्क्वेअर हे दोन्ही रिअल पार्ट्स. i सोबत जो असणार आहे y आणि इकडे i सोबत 3a स्क्वेअर b मायनस b क्यूब हा इमॅजिनरी पार्ट आहे. इक्वेट केल्यानंतर आपण आता हे x आणि y जे आहेत या x इज इक्वल टू a क्यूब मायनस 3ab स्क्वेअर याच्यामध्ये दोन्ही टर्म मध्ये a कॉमन घेता येतो. सो मी कॉमन घेतो इथे आणि इथे b ही टर्म जी आहे ती कॉमन घेता येते. अशा पद्धतीनं x इज इक्वल टू a इंटू ब्रॅकेट a स्क्वेअर मायनस 3ab स्क्वेअर y इज इक्वल टू b इंटू ब्रॅकेट 3a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर. मग आता आपल्याला इथे x अपॉन a पाहिजे तर x अपॉन a लिहिता येईल. x अपॉन a इज इक्वल टू a स्क्वेअर मायनस 3b स्क्वेअर and y upon b is equal to 3a square minus b square. विद्यार्थी मित्रो इथे जर पाहिलं आपण LHS ला या दोघांची ऍडिशन आहे मग इथे ऍडिशन करूया म्हणजे इकडे RHS ची पण ऍडिशन होईल. सो x अपॉन a प्लस y अपॉन b इज नथिंग बट a स्क्वेअर मायनस 3b स्क्वेअर इथे लिहिला प्लस 3a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर. हे सिम्प्लिफाय करा. सिम्प्लिफाय केल्यानंतर आपल्याला मिळेल a स्क्वेअर प्लस 3a स्क्वेअर म्हणजे 4a स्क्वेअर आला पहा आणि मायनस 3b स्क्वेअर मायनस b स्क्वेअर म्हणजे 4b स्क्वेअर पुन्हा. सो 4 कॉमन घ्या म्हणजे 4 इंटू ब्रॅकेट a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर विच इज अ रिक्वायर्ड इक्वेशन. ओके पहिल्यांदा दिलेलं इक्वेशन जे आहे कॉम्प्लेक्स फॉर्म मधलं ते सोडवून घेतलं आपण. त्यानंतर इक्वेलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबरनुसार रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट इक्वेट केले. मग
x अपॉन ए वाय अपॉन बी मध्ये कन्वर्शन केलं, त्यानंतर दोघांची ॲडिशन जर केली आपण तर आपल्याला जे काही प्रूव्ह करायचं होतं ते मिळालेलं आहे या ठिकाणी. अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबरवर पुढचं एक एक्झाम्पल पाहूया. फाइंड x and y if x plus 2y plus 2x minus 3y I plus 4i is equal to 5. या ठिकाणी x आणि y च्या व्हॅल्यूज फाइंड आउट करायचे आहेत. पुन्हा आपण इक्वेलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्सचा यूज इथे करणार आहोत. दोन्ही साईडला कॉम्प्लेक्स नंबर ए प्लस आय बीच्या फॉर्ममध्ये लिहून रिअल आणि इमॅजिनरी पार्ट पुन्हा एकदा इक्वेट करणार आहोत. ओके, so let us consider the given sum. Then आता पहा, हा 4i जो आहे तो LHS चा मी RHS ला घेतोय, म्हणजे काय लिहिता येईल इथे x plus 2y as it is 2x minus 3y ब्रॅकेट कंप्लीट I as it is equal to 5 minus 4i RHS ला घेतला. मग आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी रिअल आणि इमॅजिनरी पार्ट आपल्याला लिहायचे आहेत, इक्वेट करायचे आहेत. सो बाय इक्वेलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स LHS ला जो रिअल पार्ट आहे x प्लस 2y आहे, RHS ला जो रिअल पार्ट आहे तो आहे 5, म्हणजे x प्लस 2y इक्वल टू 5. पुन्हा इमॅजिनरी पार्ट जो आहे 2x मायनस 3y LHS ला आहे, इमॅजिनरी पार्ट RHS ला जो आहे तो -4 आहे. सो 2x मायनस 3y इज इक्वल टू -4 येणार आहे. सो मग x प्लस 2y इज इक्वल टू 5 आला. हे फर्स्ट इक्वेशन म्हटलं. 2x मायनस 3y इज इक्वल टू -4 सेकंड इक्वेशन. आता हे दोन्ही इक्वेशन्स सायमल्टेनियस सॉल्व करायचे आणि आपल्याला x आणि y चे व्हॅल्यूज फाइंड आउट करता येणार आहेत यावर. ठीक आहे. सो आता हे जर सायमल्टेनियस सॉल्व करायचे असतील तर आपल्याला या ठिकाणी x किंवा y चे कोएफिशिएंट सेम करणं गरजेचं आहे. म्हणून मी या ठिकाणी काय करतोय, x चे कोएफिशिएंट सेम करतोय. मग x चा सेकंड इक्वेशनमध्ये कोएफिशिएंट आहे 2, फर्स्ट इक्वेशनला मग 2 ने मल्टिप्लाय करूया. सो मल्टिप्लाइंग इक्वेशन 1/2 वी गेट, सो 2x प्लस 4y, 2 into 2 4, y is equal to 5 into 2 10, म्हणजे 2x plus 4y equal to 10 आला. Call it as equation number 3. Then we have to find out the value of x and y from 2 and 3. So what we get, subtracting equation 2 from 3. इक्वेशन 2 जो आहे तो 3 मधून सबट्रॅक्ट करा. याचा अर्थ 2x minus 2x 0 येईल, कॅन्सल होईल x ची टर्म. 4y minus of minus 3y is equal to 10 minus of minus 4. इथे पहा -10 आणि -4 मध्ये सबट्रॅक्शन केलंय आणि ते 4y आणि 3y -3y मध्ये पण सबट्रॅक्शन केलं, म्हणजेच 4y प्लस 3y 7y, 10 मायनस मायनस प्लस 4 म्हणजे 14. सो 7y is equal to 14. Therefore y is equal to 7 2s are 14. So it is y is equal to 2. ओके, अशा पद्धतीनं y ची व्हॅल्यू ही 2 आली. y ची व्हॅल्यू 2 जे आहे ते आपण इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट करूयात फॉर फाइंडिंग द व्हॅल्यू ऑफ x. ओके, आता x ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची आहे y इक्वल टू 2 पुटअप करून इक्वेशन 1 मध्ये. सो पहा, x प्लस 2 into 2 is equal to 5. In place of y we substitute that 2. Then x plus 2 into 2 4, x plus 4 is equal to 5. 4 LHS वरून RHS ला घेतला तर 5 minus 4 येणार आहे आणि 5 minus 4 is 1. अशा पद्धतीनं या दोन व्हॅल्यूज y is equal to 2 आणि x is equal to 1 अशा दोन व्हॅल्यूज आपण फाइंड आउट केलेल्या आहेत. दिस इज द रिक्वायर्ड आन्सर. आणखी एक एक्झाम्पल पाहूया आपण. इफ x plus 2i plus 15i raised to 6y is equal to 7x plus I cube into bracket y plus 4, then find the value of x plus 1. पहा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी x plus y ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. त्यासाठी पुन्हा x आणि y च्या व्हॅल्यूज काढल्या पाहिजेत. इथे आपल्याला पॉवर्स ऑफ i देखील यूज करावा लागणार आहे, i raised to 6 I cube साठी.
गिवन दैट x, y बिलोंग्स टू R. ठीक है, consider the solution x plus 2i plus 15i raised to 6y as it is equal to 7x plus I cube into bracket y plus 4. आता पहा याच्यामध्ये i cube आणि i raised to 6 च्या व्हॅल्यूज सबस्टिट्यूट केल्या पाहिजेत. त्यासाठी मी पहिल्यांदा त्या व्हॅल्यूज काढून घेतोय. i raised to 6, आता i raised to 6 ला जर 4 ने डिवाइड केला तर 4 into 1 plus 2 म्हणजे या ठिकाणी 2 रिमाइंडर आलाय. I raised to 4 is nothing but 1. I square is -1. So -1 is the answer for I raised to 6. Okay. And what about I cube? I cube च्या जागी I square into I -1 into I, so it is -I. या दोन्ही व्हॅल्यूज या ठिकाणी पुट अप करूयात. So what we get? X plus 2I plus 15 into -1 into y is equal to 7x plus I cube is nothing but -I ब्रॅकेट मध्ये y plus 4 येणार आहे. याच्यानंतर आता आपल्याला रियल आणि इमॅजिनरी जे नंबर्स आहेत दोन्ही साइडचे ते एकत्रपणे लिहावे लागतील. आपण जर ऑब्झर्व केला तर LHS ला x हा रियल नंबर आहे आणि -1 into 15 म्हणजे -15y हा देखील रियल नंबर आहे. म्हणजे हे दोन्ही एकत्र लिहिता येतील x -15y आणि हा इमॅजिनरी नंबर आहे. इकडे LHS वरून RHS ला जो आहे पार्ट 7x हा रियल नंबर आहे. त्यानंतर -I into y plus 4 हा इमॅजिनरी पार्ट आहे. आता त्या पद्धतीने लिहूया. x -15y इथे घेतलं पहा, x -15y. आता 2i जो आहे तो इमॅजिनरी नंबर असाच लिहिला इज इक्वल टू 7x प्लस या ठिकाणी हा -y प्लस 4 ला मल्टिप्लाय केला, सो -y -4 ब्रॅकेट कंप्लीट I. इक्वेलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स यूज करावा लागेल. पुन्हा रियल आणि इमॅजिनरी पार्ट्स इक्वेट करूयात. सो x -15y इज नथिंग बट 7x रियल पार्ट्स दोन्ही इथे लिहिलं. त्यानंतर इमॅजिनरी पार्ट जे आहे 2 इज इक्वल टू -y -4. ओके, दॅट इज -y -4 इज इक्वल टू 2 आला या ठिकाणी. आता y ची व्हॅल्यू याच्यावरून आपण कॅल्क्युलेट करू शकतो. तर -y इज इक्वल टू 2 प्लस 4 आला 6. सो -y इक्वल टू 6 म्हणजे y इज इक्वल टू -6 या ठिकाणी. सो अशा पद्धतीने y ची व्हॅल्यू आली या ठिकाणी -6. आता आपण x ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करूयात. y इक्वल टू -6 जी आहे ती x ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट करूया. y इक्वल टू -6. सो व्हॉट वी गेट? x -15 into bracket -6 is equal to 7 into x as it is. ओके, x ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची. मग सिम्प्लिफाय करा. सिम्प्लिफाय करताना -15 -6 इट गिव्स 90 प्लस 90 अँड 7x हा LHS चा x RHS ला घेतला तर 7x - x इट इज 6x. मग 6x इज इक्वल टू 90 आला. 6x is equal to 90, therefore x is equal to 15. Thus, x equal to 15 and y is equal to -6 be the values of x and y. So, we have to find out here x plus y. So, x plus y is equal to 15 minus 6 is equal to 9. अशा पद्धतीने 9 आन्सर या ठिकाणी येतं. विद्यार्थी मित्र, आता आपण या ठिकाणी अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर किंवा इक्वेलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर त्यासोबत पॉवर्स ऑफ आय या सगळ्या कन्सेप्टचा यूज करून काही एक्झाम्पल्स सोडवलेत. आता आपल्याला हाच कॉम्प्लेक्स नंबर ग्राफ पेपर किंवा एखाद्या प्लेनवर कशा पद्धतीने रिप्रेझेंट करता येतो हे शिकायचं आहे. आपल्याला माहिती रियल नंबर्स जे आहेत ते आपल्याला नंबर लाईनवर प्लॉट करता येतात किंवा
पॉईंट जर असेल एक्स कॉमा वाय आणि एक्स वायचे व्हॅल्यूज या रिअल नंबर्स असतील तर आपण तो पॉईंट हा ग्राफ पेपरवर प्लॉट करू शकतो. त्याच पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी कॉम्प्लेक्स नंबर ज्या प्लेनवर आपण रिप्रेझेंट करणार आहोत त्या प्लेनला कॉम्प्लेक्स प्लेन असं म्हटलं जातं. तर त्या कॉम्प्लेक्स प्लेनवर तो कॉम्प्लेक्स नंबर कशा पद्धतीनं रिप्रेझेंट करायचे हे आपण स्टडी करूयात. सी आर्गेंड्स डायग्रॅम ऑर कॉम्प्लेक्स प्लेन. विद्यार्थी मित्र, कॉम्प्लेक्स नंबर ज्या प्लेनवर आपण रिप्रेझेंट करणार आहोत त्या प्लेनला कॉम्प्लेक्स प्लेन म्हटलं जातं किंवा आर्गेंड्स डायग्रॅम असं म्हटलं जातं. जीन रॉबर्ट आर्गँड रिप्रेझेंट ए कॉम्प्लेक्स नंबर बाय द पॉइंट इन अ प्लेन. तर जीन आर्गँडनी काय केलेलं आहे, कॉम्प्लेक्स नंबर जो आहे तो पॉइंटचा वापर करून प्लेनवर रिप्रेझेंट केलेला आहे. प्लेन म्हणजे सपाट पृष्ठभाग आपल्याला माहिती आहे. साधा आपला ग्राफ पेपर जर घेतला आपण त्याच्यावर देखील हा कॉम्प्लेक्स नंबर जो आहे तो कशा पद्धतीने रिप्रेझेंट करायचं आहे ती जी कन्सेप्ट आहे ती आर्गँडनी मांडलेली आहे. म्हणून त्या डायग्रॅमला आपण आर्गँड्स डायग्रॅम असं म्हटलेलं आहे. So let us consider z is equal to x plus iy be a complex number. X and y be the real numbers here. रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट हे दोन्ही रिअल नंबर्स असणार आहेत आणि i ची व्हॅल्यू आपल्याला माहिती की स्क्वेअर रूट ऑफ -1 असते. सो देन z is equal to x plus iy represented by the point. आता पहा, हा जो कॉम्प्लेक्स नंबर आहे z equal to x plus iy हा आपल्याला पॉइंट नी डिनोट करता येतो किंवा रिप्रेझेंट करता येतो. तर तो कशा पद्धतीने करायचा, रिअल पार्ट जो आहे रिअल पार्ट x आहे आणि इमॅजिनरी पार्ट y आहे. कोणताही पॉइंट जर आपल्याला ग्राफ पेपरवर रिप्रेझेंट करायचा असेल तर त्यासाठी तर आपल्याला त्याचा x कोऑर्डिनेट आणि y कोऑर्डिनेट माहीत असणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी x प्लस iy म्हणजे रिअल पार्ट जो आहे तो आपण x कोऑर्डिनेट घेणार आहोत आणि इमॅजिनरी पार्ट जो आहे तो आपण y कोऑर्डिनेट घेणार आहोत. मग आता या ठिकाणी रिअल पार्टला आपण x कोऑर्डिनेट म्हटलंय, इमॅजिनरी पार्टला आपण y कोऑर्डिनेट म्हटलंय. मग त्या ॲक्सिसला देखील आर्गँडनी वेगळी नावं दिलेली आहेत. काय नावं दिलेली आहेत पाहूयात. तर x म्हणजे रिअल पार्ट आहे, सो x ॲक्सिसला रिअल ॲक्सिस असं म्हटलेलं आहे आणि y हा इमॅजिनरी पार्ट आहे म्हणून y ॲक्सिसला इमॅजिनरी ॲक्सिस असं म्हटलेलं आहे. सो हिअर x इक्वल टू रिअल पार्ट ऑफ z. झेडचा तो x काय आहे, रिअल पार्ट आहे. सो रिप्रेझेंटेड ऑन x ॲक्सिस. x ॲक्सिसवरच रिप्रेझेंट करायचं आहे, फक्त त्याला म्हणायचं काय तर रिअल ॲक्सिस. ओके. आणि y जो आहे तो इमॅजिनरी पार्ट ऑफ z आहे, रिप्रेझेंटेड ऑन y ॲक्सिस, सो कॉल्ड ॲज इमॅजिनरी ॲक्सिस. विद्यार्थी मित्रांनो, हे आपण कॉम्प्लेक्स प्लेनवर जे डिनोट करणार आहोत तर ते डायग्रॅमॅटिकली पाहूया. सो लेट अस कन्सिडर रिअल ॲक्सिस, दॅट इज x ॲक्सिस. नाव नेक्स्ट इमॅजिनरी ॲक्सिस ॲज y ॲक्सिस हिअर, ओरिजिन O. ओके. आता विद्यार्थी मित्रो, आपण जो पॉइंट आहे P x, y हा इथे या कॉम्प्लेक्स प्लेनवर रिप्रेझेंट करणार आहोत. त्यासाठी आपल्याला x कोऑर्डिनेट जो आहे हे डिस्टन्स जे असणार आहे x कोऑर्डिनेट म्हणजे हे y ॲक्सिस पासूनचं डिस्टन्स असणार आहे आणि y कोऑर्डिनेट म्हणजे x ॲक्सिस पासूनचं डिस्टन्स असणार आहे. ओके. तर पहा कशा पद्धतीने डिनोट करायचंय. x कोऑर्डिनेट आत्ताच सांगितलं की x कोऑर्डिनेट जो आहे तो y ॲक्सिस पासूनचं डिस्टन्स म्हणजे x इज रिअल पार्ट ऑफ z म्हणजे हे y ॲक्सिस पासूनचं जे डिस्टन्स आहे त्या पॉइंटचं. त्यासोबत y जो आहे तो इमॅजिनरी पार्ट ऑफ z आहे, त्याचं जे डिस्टन्स असणार आहे ते x ॲक्सिस पासून असणार आहे. अशा पद्धतीनं हे y इज इमॅजिनरी पार्ट ऑफ z आला या ठिकाणी
आणि x इज रिअल पार्ट ऑफ z आला. त्यानंतर हा पॉईंट अशा पद्धतीनं आपल्याला x, y असं रिप्रेझेंट करता येईल. हा जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आहे या दोघांचा तर तो असणार आहे p इंटू ब्रॅकेट x, y रिप्रेझेंटेड बाय z. अशा पद्धतीनं आपण हा कॉम्प्लेक्स नंबर z इज इक्वल टू x प्लस iy हा कॉम्प्लेक्स प्लेनवर रिप्रेझेंट केला बाय युझिंग द पॉइंट p इंटू ब्रॅकेट x, y. विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पार्ट लक्षात ठेवा. आपल्याला जो काही कॉम्प्लेक्स नंबर कॉम्प्लेक्स प्लेनमध्ये किंवा आर्गँड्स डायग्रॅममध्ये, यालाच आपण आर्गँड्स डायग्रॅम असं म्हटले, तर आर्गँड्स डायग्रॅममध्ये जो रिप्रेझेंट करायचा असेल तर त्यावेळेस आपल्याला प्रत्येक कॉम्प्लेक्स नंबर हा पॉईंटच्या फॉर्ममध्ये लिहायचा आहे. आणि आपण नेहमीच्या पद्धतीनं जसा पॉईंट त्या ग्राफ पेपरवर रिप्रेझेंट करतो तीच मेथड यूज करून प्रत्येक कॉम्प्लेक्स नंबर हा रिप्रेझेंट करायचा आहे. ओके, याच्यावरचं एक्झाम्पल पाहूया आपण. एक्झाम्पल नंबर फर्स्ट, इफ z इज इक्वल टू 3 प्लस 5i then represent the complex numbers z, z bar, minus z and minus z bar in Argand's diagram. या ठिकाणी आपल्याला z ची व्हॅल्यू दिली आहे, तर ती z ची व्हॅल्यू आहे 3 प्लस 5i. लेट अस कन्सिडर सोल्युशन. कन्सिडर z इज इक्वल टू 3 प्लस 5i. विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी 3 प्लस 5i ही जी z ची व्हॅल्यू दिलेली आहे त्यावरून आपल्याला बाकीच्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या म्हणजे z बार मीन्स कॉन्जुगेट ऑफ z, मायनस z अँड मायनस z बार या तिन्ही व्हॅल्यूज कॅल्क्युलेट केल्या पाहिजेत. पहिल्यांदा z इक्वल टू 3 प्लस 5i असेल तर आपल्याला ते पॉईंटच्या फॉर्ममध्ये कशा पद्धतीने एक्सप्रेस करता येईल, तर रिअल पार्ट आहे 3, इमॅजिनरी पार्ट आहे 5, मग 3,5 अशा पद्धतीने हे एक्सप्रेस करता येतो. सो z इज नथिंग बट 3,5. ओके, हा आपल्याला कॉम्प्लेक्स प्लेनवर रिप्रेझेंट करता येईल. सेकंड, z बार घेऊया. z बार इज गिवन ॲज, that is we have to change the sign of imaginary part of the complex number to find the conjugate. Therefore 3 plus 5i चा conjugate येणार आहे 3 minus 5i. आता 3 minus 5i हा conjugate आलाय. आपण या ठिकाणी z बार 3 minus 5i जर असेल तर हा पॉईंटच्या फॉर्ममध्ये कसा लिहिता येईल, रिअल पार्ट आहे 3, इमॅजिनरी पार्ट आहे -5, सो 3, -5 अशा पद्धतीने. चारही पहिल्यांदा पॉइंट्सच्या फॉर्ममध्ये लिहून घेऊयात. नेक्स्ट मायनस झेड, थर्ड वन मायनस झेड इज इक्वल टू मायनस ऑफ दॅट 3 प्लस 5i. 3 प्लस 5i लिहिला पहा ब्रॅकेटमध्ये. आता मायनसने आतमध्ये मल्टिप्लाय करा, -3 मायनस 5i. ओके, इथे रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट पाहिजे पुन्हा, तर रिअल पार्ट आहे -3 आणि इमॅजिनरी पार्ट आहे पुन्हा -5. सो सिम्प्लाइज मायनस झेड इज नथिंग बट -3, -5. नेक्स्ट वन मायनस झेड बार. हा झेड बार आपल्याला मिळाला आहे, तो आपण त्याला पुन्हा निगेटिव्ह करायचं आहे, म्हणजे मायनस इंटू ब्रॅकेट 3 minus 5i लिहिला पहा झेड बार. पुन्हा आतमध्ये मल्टिप्लाय करा मायनसनी, -3 मायनस मायनस प्लस 5i. ओके, सो आता इथे देखील रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट आहे, तर रिअल पार्ट आहे -3, इमॅजिनरी पार्ट आहे 5. ओके, -3, 5. विद्यार्थी मित्रो, कोणताही पॉइंट आपल्याला ग्राफ पेपरवर जर रिप्रेझेंट करायचा असेल, प्लॉट करायचा असेल, तर तो फर्स्ट तर कोणत्या क्वाड्रंटमध्ये आहे ते पण माहीत असणं गरजेचं आहे. आता यासाठी आपण कॉम्प्लेक्स प्लेनमध्ये हे पॉइंट्स रिप्रेझेंट करूया. आता आपण एक्स ॲक्सिसला रिअल ॲक्सिस असं कन्सिडर करूया आणि वाय ॲक्सिसला इमॅजिनरी ॲक्सिस असं कन्सिडर करूया. विद्यार्थी मित्रो, झेड इज इक्वल टू XY जर आपल्याला प्लॉट करायचा असेल तर एक्स म्हणजे रिअल ॲक्सिसवर एक्स ज्या ठिकाणी आहे तो पाहावा लागेल आणि वाय जो आहे तो इमॅजिनरी ॲक्सिसवर वाय कुठे आहे तो पाहावा लागेल आणि त्यांचा
इंटरसेक्शन ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी तो आपण पॉईंट प्लॉट करतो. तर पहिल्यांदा झेड इज इक्वल टू घेतोय 3,5. पहा या ठिकाणी 3 आणि 5 हे दोन्ही पॉझिटिव्ह आहेत. पॉझिटिव्ह असल्यामुळे आपण फर्स्ट क्वाड्रंटमध्ये घेता येईल. आपल्याला फर्स्ट क्वाड्रंटमध्ये घेतल्यानंतर आपण 3 ही एक्सची व्हॅल्यू आहे, म्हणजे रिअल ॲक्सिसवर तो नंबर असणार आहे. सो या ठिकाणी 3 हा नंबर रिअल ॲक्सिसवर आहे. पहा कुठे आहे, इथे 3 नंबर आहे रिअल ॲक्सिसवर या ठिकाणी. ओके. आणि त्यानंतर इमॅजिनरी पार्ट म्हणजे 5 आहे, तो 5 हा इमॅजिनरी ॲक्सिसवर असणार आहे. तर 5 इथे दिसतोय आपल्याला इमॅजिनरी ॲक्सिसवर या ठिकाणी. ओके. 3 रिअल ॲक्सिस आणि 5 इमॅजिनरी ॲक्सिस. तर या ठिकाणी तो पॉईंट येणार आहे, पॉईंट ऑफ इंटरसेक्शन येईल. तो म्हणजे आपल्याला जो पॉईंट मिळेल तो आहे झेड इज इक्वल टू 3,5 अशा पद्धतीने मिळणार. ओके. हा फर्स्ट पॉईंट आपण इथे रिप्रेझेंट केला. सेकंड पॉईंट असणार आहे झेड बार इज इक्वल टू 3,-5. इथे प्लस मायनस हा क्वाड्रंट जो आहे तो आहे फोर्थ क्वाड्रंट. फोर्थ क्वाड्रंटमध्ये इथे या ठिकाणी 3 हा रिअल ॲक्सिसवर आहे आणि -5 हा इमॅजिनरी ॲक्सिसवर. सो 3 हा रिअल ॲक्सिसवर या ठिकाणी आहेच, आपण आत्ताच प्लॉट केला आहे ज्या पद्धतीनं. आणि इमॅजिनरी ॲक्सिसवर जो -5 आहे तो आहे या ठिकाणी -5. ओके. हे पहा मग आता 3 आणि -5, 3 पासून जर आपण स्ट्रेट लाईन ड्रॉ केली आणि -5 पासून देखील स्ट्रेट लाईन ड्रॉ केली तर या ठिकाणी तो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन आपल्याला मिळणार आहे. तर इथे जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन मिळेल तो असणार आहे 3,-5. ओके. नेक्स्ट थर्ड पॉईंट जो प्लॉट करायचा आपल्याला -z. हा झेड होता, याला निगेटिव्ह केला आपण म्हणजे -3,-5 आला. याचा अर्थ थर्ड क्वार्टरमध्ये मायनस चे पॉईंट्स आपण प्लॉट करतो. तर -3 इज ऑन एक्स ॲक्सिस, कारण एक्स रिअल पार्ट आहे. ओके. रिअल ॲक्सिसवर आपण -3 घेऊया. या ठिकाणी -3 पहा इथे आहे. तर हा -3 जो आहे तो इथे दिसतोय आपल्याला, हा -3. आणि या ठिकाणी -5 जो आहे तो इमॅजिनरी ॲक्सिसवर आहे. हा -3 या ठिकाणी येईल आणि -5 अशा पद्धतीनं. तर इथे तुम्हाला हा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन मिळणार आहे. तर तो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन जो असणार आहे तो आपला -z हा पॉईंट असणार आहे. सो इट इज -3,-5. इट इज -z. नेक्स्ट पॉईंट तो आहे -z बार इज इक्वल टू -3,5. आता हा -3 म्हणजे रिअल पार्ट आहे -3. -3 जर रिअल पार्ट असेल तर तो रिअल ॲक्सिसवर असणार आहे. इथे -3 दिसतोय. आणि 5 जर इमॅजिनरी पार्ट आहे तर तो 5 इमॅजिनरी ॲक्सिसवर असेल. आणि प्लस असल्यामुळं आपल्याला हा सेकंड क्वाड्रंट कन्सिडर करावा लागेल. सेकंड क्वाड्रंटमध्ये हा -3 पासून जर आपण परपेंडिक्युलर लाईन इथे ड्रॉ केली आणि 5 पासून देखील वाय ॲक्सिसला परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ केली तर या ठिकाणी पॉईंट ऑफ इंटरसेक्शन येणार आहे. तो म्हणजे आपल्याला इथे पॉईंट ऑफ इंटरसेक्शन मिळेल. हा पहा -3,5 येईल या ठिकाणी. तर या ठिकाणी पॉईंट जो येतो तो असणार आहे -3,5. सो thus this diagram is known as Argand's diagram. ओके. अशा पद्धतीनं आपण Argand's diagram ड्रॉ करायची आहे. ओके. आणखी एक एक्झाम्पल पाहूया. एक्झाम्पल नंबर 2. If z is equal to -5 plus 4i then represent the complex numbers z, z bar, z bar in Argand's diagram. सोल्युशन पहिल्यांदा z कन्सिडर करूया. पहा z इज इक्वल टू -5 प्लस 4i. याला पॉईंटच्या फॉर्ममध्ये जर लिहायचं झाला तर आपण रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट माहीत पाहिजेत. तर यासाठी रिअल पार्ट आहे याचा -5, इमॅजिनरी पार्ट आहे 4. सो पॉईंट कॅन बी रिटन ॲज z इज इक्वल टू -5, 4. ओके. सेकंड z बार इज नथिंग बट -5 4i. इथे इमॅजिनरी पार्टचा साईन आपण चेंज केला मग आपल्याला z बार मिळाला -5 4i. या ठिकाणी
हा आपण पॉईंट ॲज अ पॉईंट रिप्रेझेंट जर करायचा असेल, दिस इम्प्लाइज दॅट झेड बार इज इक्वल टू -5 हा रियल पार्ट आहे आणि -4 हा इमॅजिनरी पार्ट आहे. ओके, नेक्स्ट वन -झेड. झेड आपल्याकडे आहे तर त्याला मायनसनी मल्टिप्लाय करूया. मायनस इंटू मायनस ऑफ -5 + 4 आहे. तर इथे मायनस आतमध्ये मल्टिप्लाय करा. मायनस मायनस इट गिव्स प्लस, मायनस प्लस हा मायनस झाला, 5 - 4 आला. तर या ठिकाणी -झेड जो आहे तो 5, -4 येतोय. त्यानंतर -झेड बार हा झेड बार आहे, याला पुन्हा निगेटिव्ह करायचं आहे. सो -झेड बार मायनस ऑफ -5 - 4 लिहिला पाहिजे. आणि त्यानंतर हा मायनसने आतमध्ये जर मल्टिप्लाय केला तर मायनस मायनस प्लस 5 मायनस मायनस प्लस 4 आहे. अशा पद्धतीनं हे 4 पॉईंट्स आहेत. तर इथे मायनस प्लस आहे, मायनस मायनस प्लस मायनस आणि लास्टली -झेड बार कॅन बी रिटन ॲज प्लस प्लस 5 आणि 4. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हे सगळे चारही पॉईंट्स जे आहेत ते कॉम्प्लेक्स प्लेनमध्ये म्हणजे आर्गँड्स डायग्रॅममध्ये रिप्रेझेंट करायचे आहेत. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा रिअल ॲक्सिस आणि इमॅजिनरी ॲक्सिस ड्रॉ केली पाहिजे. पहा, रिअल ॲक्सिस आपण ड्रॉ केली, इमॅजिनरी ॲक्सिस ड्रॉ केली, त्यावर नंबर्स घेतलेले आहेत, पॉझिटिव्ह निगेटिव्ह नंबर्स. इमॅजिनरी ॲक्सिसवर देखील पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह नंबर्स आहेत. ओके, आता आपण या ठिकाणी पॉईंट्स 1 बाय 1 प्लॉट करूयात. कन्सिडर झेड. झेड इज -5, 4 फर्स्ट पॉईंट. आता मायनस आणि प्लस निगेटिव्ह पॉझिटिव्ह जो आहे तो सेकंड क्वार्टरमध्ये येतो. मग -5 हा रिअल ॲक्सिसवरचा नंबर असणार आहे, कारण रिअल पार्ट आहे. रिअल ॲक्सिसवर या ठिकाणी -5 जो नंबर आहे तो आहे या ठिकाणी आहे पहा, -5 हा जो नंबर आहे. ओके, त्यानंतर इमॅजिनरी पार्ट जो आहे तो इमॅजिनरी ॲक्सिसवर असणार आहे 4. या ठिकाणी इथे घेतला पहा 4, हा 4 आणि हा -5 ज्या ठिकाणी इंटरसेक्शन होतोय. ओके, 4 मधून पास होणारी जी लाईन असणार आहे वाय ॲक्सिसला म्हणजे इमॅजिनरी ॲक्सिसला परपेंडिक्युलर, ती अशा पद्धतीने येईल. इथून ही पास होईल लाईन आणि या ठिकाणी इथे देखील रिअल ॲक्सिसला परपेंडिक्युलर लाईन या -5 मधून, तर ही पॉईंट ऑफ इंटरसेक्शन या ठिकाणी येणार आहे. तर अशा पद्धतीनं हा पॉईंट आपण या ठिकाणी प्लॉट करू शकतो, -5, 4 फर्स्ट पॉईंट. सेकंड पॉईंट पहा, झेड बार इज इक्वल टू -5, -4. झेड बार घेतला, इमॅजिनरी पार्टचा साईन चेंज केला या ठिकाणी. आता मायनस मायनस असल्यामुळं थर्ड क्वाड्रंटमध्ये येणार आहे. थर्ड क्वाड्रंटमध्ये रिअल ॲक्सिसवर -5 इथे आहे, इमॅजिनरी ॲक्सिसवर या ठिकाणी -4, तर तो इमॅजिनरी ॲक्सिसवर -4 या ठिकाणी आहे. ओके, आता -4 या ठिकाणी आहे, -4 आणि -5 दोन्हीमधून पास होणाऱ्या लाईन्स ड्रॉ केल्यानंतर ज्या ठिकाणी पॉईंट ऑफ इंटरसेक्शन मिळेल तर तो इथे आपल्याला मिळणार आहे पॉईंट ऑफ इंटरसेक्शन. पहा, तर हा पॉईंट असणार आहे झेड बार इज इक्वल टू -5, -4. नेक्स्ट वन अतिशय सिंपल आहे, -झेड. -झेड इज नथिंग बट 5, -4. तर या ठिकाणी 5 आणि -4, 5 हा रिअल ॲक्सिसवर असणार आहे, -4 हा इमॅजिनरी ॲक्सिसवर असणार आहे. तर 5 जो आहे तो रिअल ॲक्सिसवर या ठिकाणी आहे. ओके, आणि -4 जो आहे तो आपण इथे डिनोट केला आहे -4. यातून ज्या लाईन्स पास होत आहेत त्यांचा जो पॉईंट ऑफ इंटरसेक्शन मिळणार आहे तो या ठिकाणी येणार आहे. ओके, तर तो पॉईंट जो असणार आहे तो असणार आहे -झेड. इट मीन्स 5, -4 विच इज इन 4th quadrant. And lastly, -z bar is nothing but 5, 4 which is प्लस प्लस, दॅट इज दोन्ही या ठिकाणी रिअल आणि इमॅजिनरी पार्ट हे पॉझिटिव्ह आहेत. मग हा म्हणून फर्स्ट क्वार्टरमध्ये आला. फर्स्ट क्वार्टरमध्ये हा नंबर येतोय,
तर 5 हा रिअल ॲक्सिसवर, 4 हा इमॅजिनरी ॲक्सिसवर इथे दिसतंय. 5 हा रिअल ॲक्सिस, 4 हा इमॅजिनरी ॲक्सिस, या दोन्ही नंबर्समधून पास होणाऱ्या ज्या लाईन्स असणार आहेत त्या ज्या ठिकाणी पण इंटरसेक्ट होतील तो पॉईंट आपल्याला या ठिकाणी घेता येईल. पहा इथे हा पॉईंट येईल, तो पॉईंट म्हणजे 5,4 असणार आहे. ओके, अशा पद्धतीनं धिस डायग्रॅम इज नोन ॲज आर्गँड्स डायग्रॅम. ओके विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरला आपण या ठिकाणी महत्त्वाचा पार्ट म्हणजे काही अल्जिब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबरवरची एक्झाम्पल्स पाहिलेले आहेत. पॉवर्स ऑफ आयचा यूज करून काही एक्झाम्पल्स सोडवलेत आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट जो होता तो म्हणजे आर्गँड्स डायग्रॅम किंवा कॉम्प्लेक्स प्लेन. ओके, थँक्यू.